हाय हॅलो, चिंताच रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता इथे बघू शकता, आपण तुरीच्या डाळीचं वरण करत आहोत. थोडं तिखट वरण. प्रथम मी तुरीची डाळ शिजवून घेतली कुकरमध्ये टमाटे टाकून छान. आता त्याला फोडणी करत आहोत आपण. तुम्ही इथे बघू शकता, मी 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे, लसूण टाकलेलं आहे आणि टमाटे, हिरवी मिरची फोडणीसाठी, कढीपत्ता, जिरं, मोहरी, हळद हे साहित्य आपण टाकून घ्यायचं आहे फोडणीला. फोडणी छान परतून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपण कोथिंबीर पण डाळीमध्ये टाकून घेतलेले टमाटे आणि कोथिंबीर टाकून घेऊ आपण. आता पाहून चमचा आपण इथं हळद पण टाकून घेतली. आता फोडणी झालेली. आता छान परतून ते डाळ टाकून घेऊ. थोडी थोडी परत टाकायची ती. तुम्ही इथे बघू शकता, अशा पद्धतीने हे वरण खूप छान लागतं, टेस्टी लागतं, फार छान. अशा पद्धतीने केल्यावर तुम्ही नक्की करून बघा. सगळं वरण टाकून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता, आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण वरण करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.